वेलकम स्टुडंट्स. आज आपण डेफिनेट इंटिग्रल अँड ॲप्लिकेशन ही असाइनमेंट डिस्कस करणार आहे. तर बघा, इनडेफिनेट इंटिग्रल त्याचे काही शॉर्टकट्स वगैरे आपण आणि न्यूमेरिकल्स डिस्कस केलेले होतेच. तर आज आपण डेफिनेट इंटिग्रल. आता डेफिनेट इंटिग्रल याचं मिनिंग ज्या इंटिग्रेशनची व्हॅल्यू डेफिनेट परफेक्ट आपल्याला माहिती आहे. याचे डेफिनेशन काय? इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स डी एक्स इज इक्वल टू जर कॅपिटल एफ एक्स प्लस सी जर असेल देन इंटिग्रेशन फ्रॉम ए टू बी लोअर लिमिट अप्पर लिमिट एफ एक्स डी एक्स. तर याची व्हॅल्यू काय? तर कॅपिटल एफ एक्स प्लस सी याला सिम्पली लोअर लिमिट अप्पर लिमिट याला असाइन करायचं. तर व्हॅल्यू ऑफ अप्पर लिमिट मायनस व्हॅल्यू ऑफ लोअर लिमिट. सो इट इज इक्वल टू एफ बी कॉन्स्टंटची व्हॅल्यू ॲज इट इज राहील मायनस एफ ए प्लस सी, म्हणजेच ब्रॅकेट रिमूव्ह केले एफ बी प्लस सी मायनस एफ ए मायनस सी. मायनस प्लस कॉन्स्टंट गेट कॅन्सल आणि इट इज इक्वल टू एफ बी मायनस एफ ऑफ ए. अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट. दिस इज द डेफिनेशन ऑफ डेफिनेट इंटिग्रल. आता बघा, याच डेफिनेट इंटिग्रलच्या काही प्रॉपर्टीज आहेत. डेफिनेट इंटिग्रल फाइंड करायचं म्हणजे इनडेफिनेट इंटिग्रेशन या मेथडनेच ते सॉल्व्ह करायचे. फक्त अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट्स व्हॅल्यूज त्यामध्ये सबस्टिट्यूट करायचे. बघा आता याच्या प्रॉपर्टीज डेफिनेट इंटिग्रलच्या. प्रॉपर्टीज दिलेले आहेत. फर्स्ट, a to b fx dx is equal to minus b to a fx dx. डेफिनेट इंटिग्रलची व्हॅल्यू जर लिमिट्स इंटरचेंज केले तर व्हॅल्यू चेंजेस बाय साइन. हे प्रॉपर्टीज ऑलरेडी आपण बघितलेले आहेत. a to a fx dx याचं इंटिग्रेशन अप्पर लिमिट a आणि लोअर लिमिट पण aच असेल तर इट्स व्हॅल्यू इज 0. a to b fx dx is equal to a to b ft dt. म्हणजे काय? डेफिनेट इंटिग्रलची व्हॅल्यू डज नॉट डिपेंड्स अपॉन द व्हेरिएबल. तो व्हेरिएबल एक्स आहे का टी आहे यावरती त्याची व्हॅल्यू डिपेंड नाही. डिपेंड्स अपॉन द लिमिट्स अप्पर अँड लोअर लिमिट्स. फोर्थ प्रॉपर्टी ए टू बी एफ एक्स डी एक्स इज इक्वल टू ए टू सी एफ एक्स डी एक्स प्लस सी टू बी एफ एक्स डी एक्स. ए पेक्षा सी ग्रेटर सी पेक्षाही बी ग्रेटर असेल तर या पद्धतीने त्या इंटिग्रलला सम ऑफ टू इंटिग्रलमध्ये स्प्लिट करू शकतो. फिफ्थ प्रॉपर्टी दोन सब प्रॉपर्टीज मध्ये डिवाइड आहे. तर इंटिग्रेशन 0 टू ए एफ एक्स डी एक्स इज इक्वल टू इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे. द फर्स्ट इज इंटिग्रेशन 0 टू ए एफ एक्स डी एक्स इज इक्वल टू 0 टू ए एफ ऑफ ए मायनस एक्स डी एक्स. अँड सेकंड वन इज ए टू बी एफ एक्स डी एक्स असेल तर याला लिहू शकतो आपण a to b f of a plus b minus x dx या फॉर्ममध्ये. 5 नंबर प्रॉपर्टी मोर इम्पॉर्टंट. 6 नंबर प्रॉपर्टी 0 to 2a fx dx. तर या इंटिग्रललाच आपण स्प्लिट करू शकतो. इट इज इक्वल टू 0 to a fx dx प्लस 0 to a f of 2a minus x dx. अँड 7 नंबर पण मोर इम्पॉर्टंट ज्यांचं जास्तीत जास्त युटिलायझेशन होतं या प्रॉपर्टीज मायनस ए टू ए एफ एक्स डी एक्स या इंटिग्रेशनची व्हॅल्यू इज इक्वल टू 2 टाइम्स द इंटिग्रल 0 टू ए एफ एक्स डी एक्स. कधी? इफ एफ एक्स इज इवन फंक्शन. इवन फंक्शन म्हणजे काय? एफ ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू प्लस एफ एक्स. Then the function is called even function and its value is equal to 0 if function is odd function. Odd function ची काय कंडिशन आहे? तर f of minus x is equal to minus fx. The function is called odd function. Then value of integral is 0. तर या important properties आहेत. More important 5, 6 आणि 7 नंबर. आता बघा 8 नंबर मध्ये काही रिझल्ट्स दिलेले आहेत. इथून पुढे
log of cos x dx, and it is equal to, both are equal to minus pi by 2 log 2. हे रिझल्ट्स दिलेले आहेत. आता याची व्हॅल्यू कशी येते बघा, लक्ष द्या. मी आय याने डिनोट केलं 0 to pi by 2 log of sin x dx यालाच. बाय प्रॉपर्टी नंबर 4 काय होईल, 0 to pi by 2 log of sin pi by 2 minus x dx by प्रॉपर्टी नंबर 4 काय 4 नंबर 0 to a fx dx. 5 नंबर मधला फर्स्ट रिझल्ट इज इक्वल टू 0 to a f of a minus x dx. या प्रॉपर्टीचं युटिलायझेशन sin pi by 2 minus x cos x, so it is equal to 0 to pi by 2 log of cos x dx. So I is also equal to 0 to pi by 2 log of sin x dx is equal to 0 to pi by 2 log of cos x dx. बोथ आर इक्वल. आता या दोन्ही इक्वेशनची ॲडिशन केली. ॲड इक्वेशन 1 अँड इक्वेशन 2 काय होईल, लेफ्ट साइडला 2i इज इक्वल टू, लिमिट सेम आहेत राईट साइडला, दोन इंटिग्रलचे ॲडिशन, फंक्शनचे ॲडिशन होईल लॉग ऑफ साइन x प्लस लॉग ऑफ cos x आणि dx. हेच 0 to pi by 2 दोन लॉगचे ॲडिशन, टर्म्स गेट मल्टिप्लाइड लॉग ऑफ sin x इंटू cos x dx. मी यालाच अरेंजमेंट करण्यासाठी 2 ने मल्टिप्लाय 2 ने डिवाइड केला. हाच फॉर्म्युला झाला sin 2x अपॉन 2 dx. यालाच लिहू शकतो 0 to pi by 2 log of sin 2x dx minus 0 to pi by 2 log of 2 dx. log sin 2x minus log 2 आणि दोघांना सेपरेट इंटिग्रेट केलं. ही व्हॅल्यू आहे 2i. आता बघा याची व्हॅल्यू आपण डायरेक्ट डिटरमाइन करू शकतो, पण या इंटिग्रलला सॉल्व करण्यासाठी मी काय केलं, सबस्टिट्यूशन पुट 2x is equal to t. तर काय होईल, 2x is equal to व्हॅल्यू टाकली 2 dx डिफरन्शिएशन is equal to dt आणि लिमिट्स चेंज होतील. डेफिनेट इंटिग्रल मध्ये सबस्टिट्यूशन केलं की लिमिट चेंज होतात. इफ x is 0 then t is equal to 2 into 0 0. If x is pi by 2 then t is equal to 2 into pi by 2, so it is equal to pi. तर काय होईल मग, इंटिग्रल 2i is equal to 0 to pi log of sin t आणि dx ची व्हॅल्यू आहे dt upon 2. dx is equal to dt upon 2. So minus pi by 2 constant, sorry, minus log 2 and integration of dx is x, lower limit 0, upper limit is pi by 2. So its value is 1/2 constant 0 to pi log of sin t dt minus log 2 and upper limit minus lower limit, so it is pi by 2. आता ही आहे 2i ची व्हॅल्यू. आता इथं जर ऑब्जर्व केलं 0 to pi बाय प्रॉपर्टी 0 to pi प्रॉपर्टी नंबर 5 मी याला स्प्लिट केलं 0 to pi by 2 log of t ऐवजी x ने रिप्लेस करू शकतो, कारण डेफिनेट व्हॅल्यू ऑफ डेफिनेट इंटिग्रल डज नॉट डिपेंड्स अपॉन द व्हेरिएबल. तर यालाच आपण x ने जर रिप्लेस केलं तर काय होईल, 1/2 ॲज इट इज 0 to pi log of
sin x dx minus pi by 2 log 2 by property number 5, 0 to pi by 2 log of sin x dx plus 0 to pi by 2 log of sin pi minus x dx minus pi by 2 log 2. Okay, property number 5, second result, 0 to a fx dx plus 0 to a f of 2a minus x dx. Okay, it's 1 half into काय इंटिग्रल आहे 0 to pi by 2 log of sin x dx आणि इथे काय होईल sin pi minus x is sin x in second quadrant sin is positive, so 0 to pi by 2 log of sin x dx minus pi by 2 log 2. हा इंटिग्रल दोन वेळा आहे, सो i याची व्हॅल्यू 2i 2 कॅन्सल i 2i इज इक्वल टू i minus pi by 2 log 2 आणि हा i इथं मायनस, सो i इज इक्वल टू minus pi by 2 log 2. This is the value of integral 0 to pi by 2 log sin x dx or 0 to pi by 2 log of cos x dx minus pi by 2 log. ओके, यातलं प्रॉपर्टी नंबर 10 जी दिलेली आहे काय, तर 0 to pi log of sin x dx जी आपण ऑलरेडी इथं फाइंड केली, 0 to pi log of sin x dx त्याची व्हॅल्यू काय येते, इट इज इक्वल टू 2 टाइम्स 0 to pi by 2, या दोघांचे ॲडिशन 2 टाइम्स 0 to pi by 2 log of sin x dx. तर हा रिझल्ट यावरून प्रूव्ह करता येईल. 10 नंबर प्रॉपर्टी. आता 9 नंबर मध्ये 0 to pi by 2 log of sin आणि cos, त्याच पद्धतीने कोसेक आणि सेक त्यांची व्हॅल्यू येते pi by 2 log 2 मायनस ऐवजी प्लस साइन. आता काही स्टँडर्ड इंटिग्रल्स यानंतर दिलेले आहेत. आता याच्यात थोडे चेंजेस करायला लागतील. प्रिंटिंग मिस्टेक आहे, लक्ष द्या. आता फर्स्ट आणि सेकंड प्रॉपर्टीसाठी सम स्टँडर्ड रिझल्ट्स, इंटिग्रेशन 0 to pi by 4 इथं पाहिजे, tan raised to nx प्लस tan raised to n minus 2x यांची ॲडिशन dx इज इक्वल टू 1 upon n minus 1. आणि सेकंड रिझल्टला आहे 0 to pi by 4 लिमिट पाहिजे, pi by 2 झालेलं आहे, cot raised to nx प्लस cot raised to n minus 2x dx is equal to 1 upon 1 minus n. हा रिझल्ट येतो कॉट साठी. तर हे दोन्ही रिझल्ट्स यांचे प्रूफ. आता लक्ष द्या, हा फर्स्ट रिझल्ट काय केलेलं, कसं सिम्प्लिफिकेशन किंवा याची राईट साइड जी दिलेली आहे 1 upon n minus 1, त्या आन्सर कसं मिळतं आपण बघू. तर हा जो इंटिग्रल आहे 0 to pi by 4 tan raised to nx plus tan raised to n minus 2x आणि dx. सेपरेट इंटिग्रेशन घेतलं 0 to pi by 4 tan raised to nx dx plus 0 to pi by 4 tan raised to n minus 2x dx. ओके, आता मी यालाच 0 to pi by 4 tan raised to nx dx याचं स्टँडर्ड इंटिग्रेशन इंडेफिनाइट इंटिग्रलची व्हॅल्यू आपल्याला माहिती, tan raised to nx काय तर tan raised to n minus 1x upon n minus 1. आणि यालाच इंडेफिनाइट इंटिग्रलची व्हॅल्यू आपण काय फाइंड केली, tan raised to n x dx is equal to tan raised to n minus 1x upon n minus 1 plus c. हा रिझल्ट होता. मग याची व्हॅल्यू आपण ती टाकली. बघा आता याच रिझल्ट मध्ये इंडेफिनाइट इंटिग्रलची व्हॅल्यू मायनस इथं होतं i
-2 या इंडेफिनिट इंटिग्रलची व्हॅल्यू. आता इथं आपण अप्पर लिमिटची व्हॅल्यू 0 to π/4 इथं आपण अप्पर लिमिटची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली 0 to π/4 प्लस हा इंटिग्रल I n-2 0 to π/4 n-2 याला लिमिट काय येते 0 to π/4 0 to π/4 tan raised to n-2 x dx ही त्याची व्हॅल्यू. आता लक्ष द्या हा जो रिझल्ट आहे tan raised to nx dx याचं इंटिग्रेशन येतं इंडेफिनिट इंटिग्रल tan raised to n-1 x upon n-1 minus I n-2. मग याच व्हॅल्यू मी इथं सबस्टिट्यूट केले तर tan raised to nx याचं इंटिग्रेशन झालं tan raised to n-1 x upon n-1 minus I n-2 आणि याला 0 to π/4 लिमिट. मग अपर लिमिट मायनस लोअर लिमिटची व्हॅल्यू tan raised to n-1 x upon n-1 x च्या जागी व्हॅल्यू π/4 मायनस I n-2 अप्पर लिमिटची व्हॅल्यू या टर्म मध्ये सबस्टिट्यूट केली मायनस लोअर लिमिटची व्हॅल्यू टाकली tan इनवर्स ऑफ 0 अपॉन n-1 मायनस यात मायनस साइन इथं आहे मग लोअर लिमिटची व्हॅल्यू सबस्ट्रॅक्ट करायची सो मायनस मायनस इज प्लस I n-2 0 to π/4 प्लस 0 to π/4 याला tan raised to n-2 x dx यालाही आपण काय लिहू शकतो 0 to π/4 लिमिट्स I n-2 मध्ये साइन आहे मायनस 0 to π/4 सो प्लस अँड मायनस गेट कॅन्सल आणि याची व्हॅल्यू काय येईल याला लिमिट tan π/4 is 1 it is equal to 1 upon n-1 tan 0 is 0 so 0 म्हणजेच फायनल व्हॅल्यू याची 1 upon n-1 हा झाला रिझल्ट tan 0 to π/4 tan raised to nx plus tan raised to n-2 x dx 1 upon n-1. त्याच पद्धतीने cot raised to nx त्याचा जो स्टँडर्ड रिझल्ट आहे त्याला हे अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट व्हॅल्यूज टाकल्या तर प्लस मायनस टर्म त्याला कॅन्सल होतील आणि त्यावरून व्हॅल्यू राहते 1 upon 1 minus n. तर हे दोन्ही रिझल्ट्स या इंडेफिनिट इंटिग्रलच्या nth इंटिग्रल्स या फॉर्म्युल्यावरून डिराईव्ह केलेले आहेत. आता बघा याच्यानंतर आहे प्रॉपर्टी नंबर 3 0 to I n nth इंटिग्रल 0 to π/2 त्याला π/2 पाहिजे लोअर लिमिट 0 अप्पर लिमिट π/2 sin raised to nx nth इंटिग्रल ऑफ sin dx then I n याच इंटिग्रलची व्हॅल्यू आहे n-1 upon n I n-2 या पद्धतीने त्याची व्हॅल्यू येते. फॉर एक्झाम्पल समजा असं जर असेल 0 to π/2 sin square x dx याचे इंटिग्रेशन n ची व्हॅल्यू 2 1 upon 2 I 2 2 0 I 0 म्हणजेच sin raised to 0x सो पॉवर 0 इज 1 आणि 1 चं इंटिग्रेशन काय येतं x याला अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट सो इट्स व्हॅल्यू इज π/2. when n is even then end with π/2 and if n is odd तर काय होईल 0 to π/2 समजा sin क्यूब x असेल dx याची व्हॅल्यू काय येणार 3 - 1 upon 3 into I 3 - 2 1 I1 म्हणजेच हेच 2/3 0 to π/2 sin x dx sin चे इंटिग्रेशन आहे मायनस cos x
यालाच 0 to pi by 2. Cos pi by 2 0 and cos 0 is 1, minus minus plus 1, so it is equal to 2 by 3 into 1. Simply if n is odd, simply put 1, and if n term is 1 and if n is even, n term is pi by 2. 4 number repeat आहे ती हाईव नंबर in is equal to 0 to pi by 2 cos raised to nx dx. आता जर असेल तर in ची व्हॅल्यू येते n minus 1 upon n I n minus 2 cos कोसाइनचा रिझल्ट n minus 1 झालेला आहे त्याला काय करा n minus 2 सेम दोघांसाठी सेम फॉर्म्युले आहेत. त्यानंतर प्रॉपर्टी नंबर 6 पासून 13 पर्यंत सगळ्या प्रॉपर्टी सिमिलर. 6 नंबर आहे 0 to pi by 2 sin x upon sin x plus cos x असा असेल इंटिग्रेशन, किंवा 0 to pi by 2 cos x upon sin x plus cos x dx. यांची व्हॅल्यू घ्यायची pi by 4. आता या प्रॉपर्टीचं प्रूफ लक्ष द्या. मी याला I ने डिनोट केलं 0 to pi by 2 sin x upon sin x plus cos x dx. हा इंटिग्रल I त्याला मी 1 नंबर बाय प्रॉपर्टी नंबर 5 0 to a fx dx is equal to 0 to a f of a minus x dx. या प्रॉपर्टीचं युटिलायझेशन, so integral becomes काय होईल 0 to pi by 2 sin of pi by 2 minus x upon sin pi by 2 minus x plus cos pi by 2 minus x dx. ओके, आता बघा याच अलाइड अँगल फॉर्म्युलांचे युटिलायझेशन. sin pi by 2 minus x is cos x upon cos x plus sin x dx. So this integral is equal to cos x upon cos x plus sin x 0 to pi by 2 dx. या इंटिग्रलशिवाय आता जर मी या दोन इक्वेशनची ॲडिशन केली and 1 and 2 काय होईल, लेफ्ट साइडला I plus I 2I is equal to राइट साइडला लिमिट दोघांची सेम, लिमिट ॲज इट इज राहील आणि दोन फंक्शनचे ॲडिशन sin x upon sin x plus cos x प्लस सेकंड आहे cos x upon sin x plus cos x आणि याचे इंटिग्रेशन dx. दोघांचाही बेस आहे सेम, सो 0 to pi by 2 sin x plus cos x upon sin x plus cos x. बेस दोघांचाही सेम, तर न्यूमरेटर्सची ॲडिशन झाली. आता ही टर्म कॅन्सल होईल, म्हणजे 0 to pi by 2 dx, म्हणजे dx चे इंटिग्रेशन आहे x आणि यालाच 0 to pi by 2 मिळेल. सो इट इज इक्वल टू pi by 2 minus 0 is pi by 2. कोणाची व्हॅल्यू मिळाली 2i and I is equal to 2 इकडे गेला डिवाइड, सो I is equal to pi by 4. या पद्धतीने प्रॉपर्टी नंबर 7, 8, 9 याच टर्म स्क्वेअर रूट मध्ये जरी असतील, स्क्वेअर रूट मध्ये, तरी या टर्म सेम व्हॅल्यूज देतात. याला स्क्वेअर रूट मध्ये असेल तर काय होईल, sin pi by 2 minus x is cos x, cos मध्ये कन्वर्ट होईल. प्रत्येक ठिकाणी ही स्क्वेअर रूट ॲज इट इज राहतील. न्यूमरेटर डिनॉमिनेटर कॅन्सल होईल. याचे इंटिग्रेशन 1 चे इंटिग्रेशन x आणि अपर लिमिट मायनस लोअर लिमिट, सो I is equal to pi by 4. पॉवरला असेल 12 नंबर मध्ये तरी त्याचा बेस सेम राहतो, न्यूमरेटर्सची ॲडिशन त्याची व्हॅल्यू येते pi by 4. 30 नंबर a raised to tan upon tan x upon a raised to tan x plus a raised to cot x 0 to pi by 2 dx असं इंटिग्रेशन असेल त्याची व्हॅल्यू येणार pi by 4. समजलंय या पद्धतीने. आता काही तुम्हाला ॲडिशनल रिझल्ट्स कॉम्पिटेटिव्ह साठी 2-3 फॉर्म्युले मी देणार आहे. बघा शॉर्टकट्स जे आपण न्यूमेरिकल्स मध्ये युटिलाइज करणार. 0 to
याची व्हॅल्यू येते a/2. सेम ही असणार आहे 6 नंबर प्रॉपर्टी. 6 पासून ते शेवटपर्यंतच्या ज्या प्रॉपर्टी 13 पर्यंत सगळ्या प्रॉपर्टी यामध्ये a is equal to pi by 2 and fx is equal to sin x. काय होईल sin x upon sin x plus sin pi by 2 minus x cos x. So sin x upon sin x plus cos x is equal to pi by 2 upon 2 is pi by 4. Okay, तर ही प्रॉपर्टी. सेकंड शॉर्टकट आहे a to b fx dx fx upon fx plus f of a plus b minus x dx is equal to b minus a upon 2. ही प्रॉपर्टी या पद्धतीने याचं हा एक शॉर्टकट आहे. जर a to b लिमिट्स असतील a plus b minus x then it is equal to b minus a upon 2 अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट अपॉन 2 व्हॅल्यू घ्यायची. नंतर थर्ड आहे जर असं असेल a to b 1 upon square root of x minus a x minus b स्क्वेअर रूट मध्ये टर्म्स असतील dx then it is equal to pi if b is greater than a. b is greater than a, upper limit is greater than lower limit. And integration from a to b जर या टर्म डिनॉमिनेटर ऐवजी न्यूमरेटरला असतील स्क्वेअर रूट ऑफ x minus a into x minus b dx सॉरी x minus a into b minus x dx. इथं पण b minus x पाहिजे and b is greater than a. Then its value is b minus a square times the pi by 8. या पद्धतीने स्क्वेअर रूट मध्ये लिनियर टर्म्स यांचं मल्टिप्लिकेशन. आता बघा नेक्स्ट रिझल्ट आहे. जर असं असेल 0 to pi by 2 dx upon a square cos square x plus b square sin square x. तर याच्यासाठी शॉर्टकट आहे. याची व्हॅल्यू येते pi upon 2ab. याची व्हॅल्यू फॉर एक्झाम्पल समजा असं इंटिग्रेशन तुम्हाला असेल 0 to pi by 2 dx upon 25 cos square x plus 16 sin square x. तर याची व्हॅल्यू काय आहे तुम्हाला माहिती a square 25 b square is 16. So a is 5 and b is 4. काय येणार याचा आन्सर pi upon 2 into 5 into 4. So pi upon 40 हे त्याचं फायनल आन्सर. या पद्धतीने हे शॉर्टकट्स आहेत ते आपण युटिलाइज करू शकतो. आता बघा ही जी प्रॉपर्टी नंबर 6 to 13 या प्रॉपर्टीज मी दिल्या सेम त्याच प्रॉपर्टीजला अजून काही शॉर्टकट सिमिलर प्रॉपर्टीज आहेत. जर 0 to pi by 2 tan raised to nx upon 1 plus tan raised to nx dx असेल किंवा 0 to pi by 2 cot raised to nx upon 1 plus cot raised to nx dx असेल then it is equal to pi by 4 or 0 to pi by 2 1 upon 1 plus tan raised to nx dx किंवा 0 to pi by 2 1 upon 1 plus cot raised to nx dx is also equal to pi by 4. Then log of integration 0 to pi by 2 0 to pi by 4. Okay, 0 to pi by 4 साठी log of 1 plus tan x असं जर असेल तर याची व्हॅल्यू येते pi by 8 times the log 2. तर हे न्यूमेरिकल एक्झाम्पल म्हणून आपण सॉल्व करू शकतो त्यांच्या व्हॅल्यूज फाइंड करण्यासाठी. आता एक अजून इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे. जर असं असेल 0 to
pi by 2 log of sin x dx 0 to pi by 2 log of cos x dx. मग अशी आपण जी बघितली यातला रिझल्ट नंबर 8 यांची व्हॅल्यू आहे मायनस पाय बाय 2 लॉग 2. हे मायनस साइन इथे जर आतमध्ये गेलं याला लिहू शकतो पाय बाय 2 लॉग ऑफ 1/2. ह्याचं जायचं. ओके. क्वेश्चन नंबर यातलीच 7 प्रॉपर्टी आहे, इम्पॉर्टंट प्रॉपर्टी. 0 टू पाय बाय 2 जर असं असेल a sin x प्लस b cos x अपॉन sin x प्लस cos x dx और a sec x प्लस b cosec x अपॉन sec x प्लस cosec x dx और a tan x प्लस b cot x अपॉन tan x प्लस cot x dx. कोणते फॉर्म मध्ये that all are it is equal to pi by 4 into a plus b. sin x cos x असतील किंवा sec x cosec x असतील किंवा tan x cot x असतील, all is equal to pi by 4 into a plus b. यानंतर अजून एक वालीस फॉर्म्युला, एक इम्पॉर्टंट रिझल्ट आहे. हा रिझल्ट आपण बघणार. बघा हा शॉर्टकट आपल्याला डेफिनेट इंटिग्रलच्या व्हॅल्यूज फाइंड करण्यासाठी अप्लाय करायचा. त्याने काय सांगितलं, जर इंटिग्रेशन मध्ये 0 टू पाय बाय 2 sin रेज टू nx dx असेल किंवा 0 टू पाय बाय 2 cos रेज टू nx dx n इंटिग्रल साठी, तर त्याने सांगितलं या दोघांची व्हॅल्यू काय येते. इट इज इक्वल टू n मायनस 1 अपॉन n इंटू n मायनस 3 अपॉन n मायनस 2 असं रिड्यूस करत राहायचं. आणि इट इज इक्वल टू 2 by 3 when n is odd and last value is 1. आता आपण बघितलं होतं when n is odd and it is equal to n minus 1 upon n minus 3 upon n minus 2. या पद्धतीने ते रिड्यूस होत राहील. and last value is 3 by 1/2 into pi by 2 when n is even. तर हे रिझल्ट ऑलरेडी आपण बघितलेलेच आहे. आता याच्यात जर दोन्ही टर्म्स असतील साइन आणि कॉस यांचं मल्टिप्लिकेशन 0 टू पाय बाय 2 sin रेज टू mx cos रेज टू nx dx. तर काय करायचं, तर बोथ साइन आणि कॉस याच्यासाठी गॅमा फंक्शन असंही म्हटलेलं आहे. m मायनस 1 m मायनस 3 या पद्धतीने या व्हॅल्यूज रिड्यूस करायचे. लास्ट व्हॅल्यू इज 2 और 1 डिवाइड बाय m प्लस n देन m प्लस n मायनस 2 m प्लस n मायनस 4 डॅश अँड बघा या कॉस्टची जी पॉवर आहे त्यालाही तुम्ही रिड्यूस करायचं आहे. n मायनस 1 n मायनस 3 इंटू मल्टिप्लाय डॅश लास्ट इज 2 और 1. आता हे 2 किंवा 1 हे कशावर डिपेंड आहे, व्हॅल्यू ऑफ n इज इवन और ऑड आणि डिवाइडला लास्ट व्हॅल्यू इज 2 और 1. इफ m n both even multiply by pi by 2. If m and n both are even, then multiply by pi by 2. And otherwise if n are both are not even, meaning one is even or both are odd, not multiply by pi by 2, multiply by
only 1. These results are important. हे दोन्ही फॉर्म्युले आपल्याला युटिलाइज करायचे. तर बघा लक्ष द्या, याच्यावरच एक आपण एक्झाम्पल जर घेतलं. फॉर एक्झाम्पल समजा sin रेज टू sin स्क्वेअर x इंटू cos रेज टू 3x dx याचं इंटिग्रेशन 0 to pi by 2. काय याची व्हॅल्यू m इज 2 n इज 3. तर काय येणार आता m 2 minus 1 into 2 minus 3 is negative upon 2 plus 3 5 into 5 minus 2 5 minus 4. ओके, त्यानंतरच्या व्हॅल्यूज निगेटिव्ह येतात. निगेटिव्ह व्हॅल्यूज इथं घ्यायच्या नाही. आता कॉसची पॉवर, सो लास्ट व्हॅल्यू इज 2 minus 1 1. ओके, इंटू कॉसच्या व्हॅल्यूज 3 minus 1 then 3 minus 3. 3 minus 3 is 0. If n is 3 minus 1 2, only 2. 3 minus 3 0. 0 तिथं आपण घेणार नाही. आता m आणि n दोन्ही इव्हन असतील तरच पाय बाय 2 ने मल्टिप्लाय. आता याची व्हॅल्यू डायरेक्टली आन्सर येईल, अदरवाइज मल्टिप्लाइड बाय 1. सो 1 into 2 upon 5 into 3 into 1. So 2 upon 15 is the final answer. Okay, या पद्धतीने तुम्हाला या इंटिग्रल सॉल्व करायचे. डेफिनेटली